सिंधुदुर्ग मेडिकल कॉलेजमध्ये एका महिलेचा रिपोर्ट हाय रिस्क प्रेग्नन्सी देण्यात आला होता। तोच रिपोर्ट जीएमसी मध्ये निगेटिव्ह येऊन युट्रेस ट्यूमर रिपोर्ट आला। त्यामुळे सिंधुदुर्ग मेडिकल कॉलेजच्या आरोग्य सेवेची मर्यादा दिसून आली। या सगळ्याबाबत आमचे मुख्यालय प्रतिनिधी लव महाडेश्वर यांनी मेडिकल कॉलेजच्या डीनशी संपर्क साधला, त्यावेळी ते स्वतःच हतबल दिसून आले। पाहूया डीन नेमकं काय म्हणाले। फोनवर त्यांचं त्या मॅडमने मला डिटेल रिपोर्ट पाठवला ॲक्च्युअली मेसेज करून की ते पेशंट जे होते ते थोडे डिसओरिएंटेड होते, बोलता येत नव्हते। त्यांनी फक्त असं रत्नागिरी आणि बेबीचं असं थोडंसं ते बोलत होते। आणि त्याच्यामध्ये ते जे प्रेग्नन्सी सारखं जे पोट वगैरे असते ना ते पूर्ण प्रेग्नन्सी सारखं असून त्याच्यामध्ये जे ठोके वगैरे असतात ते ठोके कमी झाल्यासारखं वाटत होतं त्यांना। आणि ते पोलिसांनी आणलेलं होतं त्या पेशंटला, असं झालेलं आहे। त्याच्यामुळे त्यांना ते ठोके कमी झालेले असल्यामुळे त्यांना हाय रिस्क वाटलं, म्हणजे हाय रिस्क प्रेग्नन्सी म्हणून। हाय रिस्क प्रेग्नन्सी म्हणजे हाय रिस्क असल्यामुळे मग त्यांनी ते रेफर केला पेशंट असं। पण ते नंतर पुढे तिकडे गेल्यानंतर त्यांच्या याच्यामध्ये ते एक ट्यूमर निघालेलं आहे, ते पण सांगितलं। पण मधून माझ्या समोर रिपोर्ट नाही आला तो, पण त्या मॅडम सांगत होत्या की असं असं म्हणे पुढे गेल्यानंतर ते आढळलं। पण त्याच्यामध्ये पण ते असे ठोके वगैरे लागतात बरेच वेळा, त्या दोन्ही म्हणजे ते ट्यूमर मध्ये पण लागतात आणि असं वाटते मग ते बाळाचे ठोके आहेत अशा टाईपचं। तो म्हणजे डिटेल तुम्हाला म्हणजे पाहिजे असेल तर मी तो त्यांचा रिपोर्ट देतो पाहिजे असेल तर। आणि फक्त आता मग गोव्याचा काय रिपोर्ट आहे तो अजून आपल्या समोर नाही आहे, तो पण एकदा बघावा लागेल म्हणजे। चालेल। पण साहेब त्याची ते सोनोग्राफी वगैरे बाकी करून काय असं नाही तपासलेलं आपल्याकडे कसं आहे की ते डॉक्टर रुपेश जाधव आहे बघा, एक डॉक्टर रुपेश जाधव रेडिओलॉजीमध्ये सोनोग्राफीचे तज्ज्ञ आहेत ते। तर आपल्याकडे म्हणजे रेडिओलॉजी विभागामध्ये आपल्या मेडिकल कॉलेजला तज्ज्ञ नाही आहे कोणी, म्हणजे जे असिस्टंट प्रोफेसर लेवलचे जे असतात ना एमडी वगैरे। आणि ते डॉक्टर रुपेश जाधव एकमेवच आहेत जे सिव्हिल सर्जनच्या अंडर होते आता, पण ते आपल्याकडे पण काम करतात। तर ते एकटे असल्यामुळे ते असे 24 तास कंटिन्यू सोनोग्राफी नाही करू शकत, असा प्रॉब्लेम आहे। म्हणजे ते ठराविक सकाळच्या अवर्स मध्ये सोनोग्राफी करतात आणि मग बाकी अवर्स मध्ये मग ब्रेक मिळतो आपल्याला, असा प्रॉब्लेम आहे। आपण खूप पाठपुरावा केला आहे बराचसा की रेडिओलॉजिस्ट पाहिजे आपल्याला। मिनिमम दोन रेडिओलॉजिस्ट जर असले तर ते अल्टरनेट असे कंटिन्यू सोनोग्राफी किंवा हे काम करू शकतात। डॉक्टर रुपेश जाधव काय करतात मग की सिटी स्कॅन कंटिन्यू सुरू असतो आपल्याकडे। जसं आता मग पेशंट ऍक्सिडेंटचा पेशंट आला, हेड इंजुरी वगैरे किंवा काही दुसरा इमर्जन्सी सिटी स्कॅन, तो सिटी स्कॅनचं कसं आहे की व्यक्तीला तिथे थांबण्याची आवश्यकता नाही। टेली रिपोर्टिंग म्हणजे त्याचे जे व्हिडिओ असतात ते त्यांच्या लॅपटॉपवरून ते रिपोर्टिंग करतात, टेली रिपोर्टिंग ते कंटिन्यू 24 तास निरंतर ते सुरू ठेवतात सिटी स्कॅनचं। फक्त सोनोग्राफीला कसं आहे की पेशंट समोरच पाहिजे असतो आणि डॉक्टरही तिथेच पाहिजे मशीनला। तर तो एकमेव डॉक्टर असल्यामुळे ते असं 24 तास राऊंड द क्लॉक नाही देऊ शकत, हा प्रॉब्लेम आहे आपल्याकडे। ठीक आहे म्हणजे तो प्रॉब्लेम अजून सॉल्व्ह होत नाही, आम्ही खूप प्रयत्न करतोय त्याच्यासाठी। ठीक आहे बाकी आणि त्यांनी त्या पेशंटच्या याच्यासाठी चांगलं होण्यासाठी लवकर तात्काळ रेफर केलं, हाय रिस्क समजून रेफर केलाय। आणि तसं होऊ शकते ट्यूमर मध्ये पण असे बाळाचे ठोके लागतात, म्हणजे बाळाचे म्हटल्यापेक्षा ठोके लागतात की जे बाळाचे आहे की कशाचे ठोके आहे समजत नाही। आणि ते कमी झाले असल्यामुळे त्यांना ते वाटलं।